बाहेर बाहेर लोक लाईनीत होत अजून पण एवढे आणि येऊ ह्या शॉर्टकट मधला गेलो म्हणजे बघा किती चॅप्टर आहे तो. पाया पडक जातो जायचो पाया पडक काय नाही. किती किती 100ला 4. तो काय विकता मी 4 ने विकतो. त्याच्याच उशी आहे. 100ला किती 2. तू काय 4 केलं? 4 नाही 4. 100ला 4 100ला 4 होय तर आपलेच घेवा फुकट. चल तू आता मारला चला लेटशी बाकीचे काय आम्ही वराड घेऊन दिला. हे पुष्पा काय घेतो? पार्टी पुण्याकडनं घ्यावा. बर्फी नाही पेढे पेढे बर्फी नाही. अरे दिली नाहीच तरी चालेल पण तुझं आम्ही म्हणतो नाही नाही बाकी उद्यामध्ये ना आजच ताई कशी आहे? महिनी बरं काय झालं? झील झालो झील. वाव कॉंग्रॅच्युलेशन. या बघा तू येऊन गेले कल येऊन गेले ते दुसरी खेप आहे त्याची. चला बाय बाय बाय. पैसे बघा हे बघा पान खाता बघा. नाही नाही चला ह्याचा काय ते घेऊन होऊन रे बाबा. याचा उत्तर आला माझ्या खाता मग खा खाताय रे असंच मजेत घेतलं. चल पैसे दिलं फुकट खालेन पाच. फुकट खालेन फुकट खालेन. उत्तम सेलिब्रिटी झाल्यावर काय फुकट आहे की शाळा? मामा नाही काय पैसे. आता तू आमका पार्टी कधी येणार? आता तरी ते काय आता कसली आता कसली म्हणून विचार परत. अजून एक सबस्क्रायबर आता तुम्ही दिसणार. चला आता जत्रा सप्पा केली या. गर्दी बरीचशी बऱ्यापैकी गर्दी कमी झाली जेवढी मगाशी होती त्याच्या प्रमाणात. आणि अजून आम्ही काय खाल्लेला नाही आहो तर आता बघतोय आधी खाऊचा बघूया. पाकिट माझा गाडीत राहिला तर गुगल पेवर होता काय बघूया नाही तर पुणगे आपला हा ना पाकिट आणलंच ना पुष्पा. पुष्पा चल चला बरोबर आहे. चष्मा निवडा निघली मस्त गेली देऊ का काय त्यावेळीपासून त्याची पोच वाढली. त्यावेळी आमका विचारित नाही खा. गाडीत बसायचा एवढा लक्षात ठेव. तो विचार करून खा. हा की तिथे तोंडात घाल आणि माका कामात धंद्याक लावशील ना. हय तो दिसलो पुष्पा बघ घो बघ घोक विचार तरी वया की नको. तू पण हो असं का घोक तरी विचार. आमका नाही विचारलं पाकिट करता. काय बाबा कसं काय तू त्याका विचार हा काय घे चल चल. म्हणजे पुणग्याक सांगता तो चाललंय मी. पुणग्या विचारितच नाही आता का काय मॅटर शाहरुख खान. थंडी आज नाही लागणार. ऊब बघ काय ती म्हणजे बघ मार मीठ मारायचा वरनं.
मसाला मोठा टोप असतो ना, सगळे खेपेन घालूक झाले असते. कालपर्यंत गॅरंटी नव्हती टोपाची काल कमीत कमी गर्दीची गर्दीची काल 50 असेच फेकून देऊचे झाले तू काढलेले उकडलेले 50 फेकून दिला. मग आधी सांगता असतं नाही तर का. कोण पुणग्या ह्या बघा पुढे आहे. पुणग्या बायग्या नाही ता पुणग्या. पुष्पा देतले थांब जरा मोठे वाटले आमका देतले. ते पाय दिलेलं आहे आमका अजिबात नको असं ते मी अशीच काय काय झालं काय आला ते कोथिंबीर नाही म्हणजे अगोदर बायको दिलेले असते. कोणाची मोठे मोठे वाले द्यावा. थँक्यू. हा तुम्हाला मसाला लावून हैराण झालो. ही नाही ही नको ही बघ ही. पुणग्या म्हणतात की आता माझा ना चालेल. तुला कुठे आणि मी किती कशाला थांबते भजन करायला की. आणि मी भजन ऐकायला दोन कसं नको दोन एकाच नाही गायता. काय रे बाबा तू ते मोठा काढते त्याच्यातला. चला हे उठले. हे आम्ही पाठसून येणार आहे का. किती होईल तुला सांग? किती होय म्हणजे आता किती एक एकच जागा दिलं? द्यायची आमका कशी बरोबर 5-10 मिनिटं थांबला. हे पण मला चुकलं तर चुकलं म्हणून सांग. या सकाळ तोडून दे आता बाकी जगात तोडून बघायचं. सोडून देऊ मग सांग ना तोपर्यंत तू ह्याच्यावर भागून घे गो. मसालो जास्ती लावा मसालो अजून लावा बाय तिखटच करतो. हां तोडू नको असाच दे. हां मस्त. सगळा देऊन आम्ही झालेला. आता पुणग्या आमका देता भजी मी तुमच्याकडून घेणार करत चला. देतोस ना तू. रात्रीचे 2 वाजले. किती वाजले? 1 वाजले. 1 वाजून गेलो तरी एक पण बघा वाजलं? काय काय खातात ती. बघा 1 वाजता पण बघा. चढ दिसतोस तू उद्या काय खय करतो बरोबरच जरा. तू दिसतोस बोल काय झाला. मी बोलतोय मारी हात कशाला लावतो तो? हे 2 हावरे जसं नाही मिळाला तशी खातात हे बघा. हे बघ म्हणजे तूच दिसत त्याच्यात. अगो तूच दिसत. सांभाळून राहा या गावात तुमच्याकडे कर कॅमेरा, मग माझ्याकडे. उलटो कर मग तसं बघ जा अगो ना. असं फिरव आमच्याकडे. हा. कपडे झाला कपडे सारखा. ह्यो मोठो हावरो बघ आता रात्रीचे 2 वाजले नी. हो बघा आणि ह्यो दुसरो आणि मेन आवरा आहे बघा. आणि मेन या आणि आता पेशंट बघा यांका बसाक सांगाय का. एकदाच सांगतो इंधन उपडे होता ना बघा लोकांना पण कळाक लागला कसा आला. सांगा ना ऐकत नाही आम्ही तर. बघा आम्ही सगळी बसला या बसला या एकट्याच उभा आहे. बघा तिघा बसली ही एकटा उभा आहे. म्हणजे बघा किती आता किती हरी आता बघा. भजी एका ऐकाय का भजी एका कडक असता. पाट्यावर वाटून देऊ कोणी का. हा पाटावर वाट मग मिक्सर लावून देवा. सुरू द्यावा का. हे आता आता काय वर कशात घेऊया खाजा घ्यावचा. कोणाचा काय घ्यायचं आता. तुका मगातच घेऊ झाला नाही हो. तुम्ही थांबतच नव्हता. थांबत नाही काय. वाजले किती 2 वाजले आता. चल पटापट. माहित आहे बघा. चल काय तर घी पटकन. आपण नाही घेणार पुष्पा ताई. फेमस आता पुणग्या म्हणून होय जगभर. पण सध्या पुष्पान जोर केलाय ना त्याच्यावर. हा पुष्पा सध्या व्हायरल जास्त. मॅडम का काय तर बघा काय. वाढली आता बघ सगळीकडे कळाला. पोच वाढली. त्यांना माहिती आहे. ही गोवासाठी आकाश. काय काय काय
आहे काय? रागावू नको पशार झालो. मीला या हॉटेलमध्ये भजी काढण्याचं काम चालू आहे जोरात. तुझ्या व्हिडिओ मध्ये होतात ना लग्नाच्या? हा हा पप्पांची भाजी प्रसिद्ध. हा हा ए काय चाललं उशी बिशी घेऊन? माझा नाही बाबा, देत नाही बाबा. खाल्लं बिलं काय घेतलं? मग आम्ही झाला खाऊन घराकडे आता काय अजून बाकी या राहुला की हे काय करता? खाजा गीता हा हा चल नमस्कार नमस्कार. आहेत सगळी ती बघा तिकडे पुढे अच्छा अच्छा अच्छा. आम्ही रोज बघतो. मी म्हटलं आज भेटतायत सगळे, भेटणार. तेच भेटतायत. हा, तेच. खूप आम्ही वाट बघत होते. माझा मुलगा तो मम्मी तू भेटच म्हटलं अरे चालेल, हे चालेल. तर बाबूचं मामाचं गाव पडतं ना हा, मामा येणं जाणं मामाचं होतं हिने दाखवलं मला. ही पण नारिंगराज ठीक आहे आहे. पूनम पुष्प वगैरे आहेत हे. अच्छा अच्छा आहे. हा. अच्छा. अरे बाबा माझा मुलगा बोला मम्मी पहिला जाऊन तू भेट त्या नातूला भेटणार होते आणि न चुकता मी किती वाजता होते तर 12:30 वाजता रात्री बघते. हा. बघतेच बघते आणि तुझा बहिणीला अरे एकदम माझा लाख होतं भगवती आणि भेटवलंच खूप छान मस्त व्हिडिओ होता सुंदर. आपलं आम्ही आता नारिंगराजलाच गेलो गणित आम्हाला आठवण आली होती तिकडे सगळं वातावरण वगैरे ना झाडं म्हणून मला जास्त आता मी म्हणते शेतकरीच नवरा इतकं म्हणजे गावचं आम्हाला हे झालं. तर हे दादा वळजू यांच्याकडे एकदम खातात मस्त असतात. कोणा घ्यायचं असं तर ऑर्डर देऊ शकता पण नंबर संपर्क आमच्याशी साधूचा लागा. बरोबर. नंबर आमचं काय माहिती नाही आम्ही देऊ शकत नाही. 94 हा तर हे त्यांचा नंबर हा तर काजा हवी तर घेऊ शकतात तुम्ही. चल चला भजी काढतात. चला. तू असं फोटो काढ रे. मारता माझ्या वाटी लागला फोटो काढतो. याचा तू असं फोटो आहे हा कशात तो गोवाक शोधून दमला आणि आता या सगळ्या गोकाळून घेऊन येईल. गो थांब गो धीर धर आता हिलं काय आहे अरे काय नाही मला वेळ नाही इथे थांबायला. जाऊचं असणार. हो, सकाळी उठा तू का हो आईस्क्रीम वाला ओळखत नाही यार. नाही ओळखत नसतो तरी आपण सांगू शकतो ते का. अशा प्रकारे सगळी आमची खरेदी करून झालेली आहे. सगळा खाऊन पिऊन झालेला आणि पुष्पा या बघा सगळं बॉज्या घेतल्या ना बरंच तो. आणि आता आम्ही चाललो घरी. वाजले किती रे? आता रात्रीचे 2 वाजलेत आणि आता आम्ही सगळा बोज्जा गुटाळून चाललो जत्रेत ना. बोजा बघा हो बघा सगळे सांभाळणारा पुष्पा म्हणजे फक्त पोरमेंदीर सारखा फिरा. नाही नाही मी पण घेतलं. तर चला आता खाऊच्या फक्त बघता. तर चला आता आपण पुढच्या जत्रे भेटाया कुणकेश्वरच्या यात्रेत भेटूया. अंगणेवाडच्या काय पुष्पा नेत असलं तर आम्ही जाणारच आहोत नाही म्हणता. मग चला इथंच कमी आहोत तोपर्यंत बाय बाय गुड नाईट. काय का लांबचं बोललो तर गाठू शकत नाही तर जवळचं पडलं तर एवढ्यातच त्या कार ह्या होता आउट होता. चला बाय बाय.